नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज 6 मे. आज आपल्या यूट्यूब चॅनलचं दुसरं वर्धापन दिन 2 वर्षात पूर्ण होत आहेत. तिसऱ्या वर्षात तिसरं वर्ष सुरुवात होते चॅनलला. गेल्या 2 वर्षात तुम्ही खूप चांगली साथ दिलीत आणि तुमच्यामुळेच हा चॅनल सुरू राहिला. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि धन्यवाद. तसेच ह्या कविता तुमच्यापर्यंत पोचवण्यात माझी दोन्ही मुलं, विशेषतः मुलगी प्राची, हिचे खूप मदत होते. तर त्यांचेही दोघांचे धन्यवाद. खूप लोक लाईक कमेंट करतात, त्यात सगळ्यांची नावं घेणं अशक्य आहे. पण विशेषतः मालवणी कविता असल्या की सुरेखा पाटील मॅडम, त्यानंतर संजना जोटकर मॅडम नेहमी त्यांची कमेंट असते, संजय उमासरे, नंतर मालवणी स्पेशलच्या त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, सायली मॅडम, सायली कोयंडे, नंतर जय कदम सर, राजेंद्र वाणे सर, अशोक कांबळे सर, अशोकजी महाजन सर, दीपक गुणिये माझे मित्र. दीपक गुणे यांचं आणखी एक सांगायचं, त्यांचे आभार मानायचे मला. म्हणजे जी थंबनेल असतात कवितेची, सुरुवातीला चित्र जे दिसतं त्यात कधी काय धार्मिक किंवा आणखीन कुठली कविता असली एखाद्या विषयाची आणि त्याचं चित्र जर मिळत नसेल तर गुणिये साहेबांना जर फोन केला तर ते 5 मिनटात ते चित्र 2 मिनटात ताबडतोब पाठवणार. अशी खूप वेळा त्यांची मदत होते. त्यांचेही आभार. त्यानंतर नेहमी कमेंट करणाऱ्यामध्ये पंकज पडाले आहेत. आणि कविता छान आहे, कविता आवडली वगैरे ह्या तर कमेंट असतात. पण कविता अगदी बारकाईने वाचली असेल, ऐकली असेल असं वाटतं आणि प्रत्येक कवितेत काही कमी असेल तरी सांगतात, कविता कशी चांगली आहे किंवा कवितेतलं काय आवडलं. आणि खूप सुंदर कमेंट लिहितात नेहमी. असे म्हणजे एक प्रदीप कुमार सारंग सर, सविस्तर लिहिणारे. नंतर तत्वप्रकाशनचे अशोकजी सावंत, जे संपादक आहेत समुद्र आणि सखीचे. त्यानंतर टिटवाळ्याचे राजेंद्र सावंत माझे मित्र, ते पत्रकार आहेत, कवी आहेत, समाजसेवक आहेत. आणि अजितजी वाकोडे, हे कवितेचं विश्लेषण खूप चांगलं करतात. कविता आणखीन कवितेमध्ये काय हवं होतं किंवा कविता कशी चांगली आहे, कवितेत काय सांगितलं आहे, हे सगळं अगदी बारकाईने सांगतात आपल्या कमेंटमध्ये. तुम्ही त्यांच्या कविता कमेंट ऐका, खूप छान असतात कमेंट. तर ह्या सगळ्यांचे आभार. आज आपण 2 वर्ष पूर्ण करतो आहे. खूप आनंद होतो आहे. तुमची साथ असेल, तुमची मदत असेल, तुमचे आशीर्वाद असतील, तुमच्या शुभेच्छा असतील तर असेच हा चॅनल पुढचे आणखी काही वर्ष चालेल अशी मी आशा करतो. आणि आजची जी कविता आहे ती ह्या द्वितीय वर्धापन दिनाला खास ठेवलेली आहे. ती आमचे मित्र, एक पत्रकार संपादक राजेंद्र घरत यांचं साप्ताहिक होतं वार्तादीप. त्याच्या दशकपूर्तीला त्यांनी एक स्पर्धा ठेवली होती. त्या स्पर्धेचा विषय होता माणूसं यंत्र झाले. त्यासाठी ही कविता लिहिली होती आणि त्यात तिला प्रथम क्रमांक मिळाला, सर्वोत्कृष्ट ठरली होती कविता. ती कविता आज आपण ह्या दुसऱ्या वर्धापन दिनात सादर करतो आहे. तर कवितेकडे वळतो. कविते शीर्षक आहे माणूसही यंत्र झाले. बुडत्याला हात देऊन वाचवणे पूर्वी होता आमचा धर्म. बुडत्याला हात देऊन वाचवणे पूर्वी होता आमचा धर्म. बुडत्याचे फोटो घेऊन व्हॉट्सअपवर टाकणे हा आजचा धर्म. बुडत्याला हात देऊन वाचवणे पूर्वी होता आमचा धर्म. बुडत्याचे फोटो घेऊन व्हॉट्सअपवर टाकणे, फेसबुकवर टाकणे हा आजचा धर्म. चढे कुणी रेल्वेवर, कुणी पडे समुद्रात. चढे कुणी रेल्वेवर, कुणी पडे समुद्रात. चांगले वाईट कळेन झाले सेल्फीच्या नादात. चढे कुणी रेल्वेवर, कुणे पडे समुद्रात. चांगले वाईट कळेन झाले सेल्फीच्या नादात.
सेल्फी घेती पप्पा मम्मी. सेल्फी घेती पप्पा मम्मी सेल्फीसाठी वेडी ताई. सेल्फी घेती पप्पा मम्मी सेल्फीसाठी वेडी ताई. प्रसंग असो कोणताही सेल्फी घेणे आम्ही सर्व आधी. सेल्फी घेती पप्पा मम्मी सेल्फी घेती सेल्फीसाठी वेडी ताई. प्रसंग असो कोणताही सेल्फी घेणे आम्ही सर्वांना आधी. कसली भीती मरणाची कसली आली सुरक्षा. कसली भीती मरणाची कसली आली सुरक्षा. दारू जुगारापेक्षा वाईट व्हॉट्सअप सेल्फीची नशा. दारू जुगारापेक्षा वाईट व्हॉट्सअप सेल्फीची नशा. घराघरात 4 दिशांना 4 बस्ती मोबाईल घेऊन. घराघरात 4 दिशांना 4 बस्ती मोबाईल घेऊन संवाद कमी झाला एक दुसऱ्याशी बोलत नाही कुणी. घराघरात 4 दिशांना 4 बस्ती मोबाईल घेऊनही संवाद कमी झाला एक दुसऱ्याशी बोलत नाही कुणी. यंत्रतंत्राच्या नादाने कोरड्या झाल्या भावना. यंत्रतंत्राच्या नादाने कोरड्या झाल्या भावना. माणूसपणही संपले माणसाचे संपल्या तेव्हा संवेदना. माणूसही संपले माणसाचे संपल्या तेव्हा संवेदना. फेसबुक व्हॉट्सअपच्या युगात जगभरचे मित्र केले. फेसबुक व्हॉट्सअपच्या आता इंस्टाग्राम पण आहे. फेसबुक व्हॉट्सअपच्या युगात जगभरचे मित्र केले तरी अडचणीत नैराश्यात खांद्यावर हात ठेवणारे कुठे गेले. फेसबुक व्हॉट्सअपच्या युगात जगभरचे मित्र केले तरी अडचणीत नैराश्यात खांद्यावर हात ठेवणारे कुठे गेले. सुखदुःखाच्या प्रसंगातही भेटणे आता कमी झाले. सुखदुःखाच्या प्रसंगातही भेटणे आता कमी झाले. विज्ञान यंत्र वापरता वापरता माणूसही यंत्र झाले. माणूसही यंत्र झाले. माणूसही यंत्र झाले. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या मित्रमंडळींना कविता शेअर करा. आणि या चॅनलला तुमच्या आवडीची कुठली कविता हवी असेल एखाद्या विषयावरची तर सांगा. मी ती कविता तशी कविता लिहून ती सादर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. सबस्क्राईब कोणी करायचं राहिलं असेल जुन्यापैकी किंवा नवीन कोण असेल तर जरूर करा. आतापर्यंत जवळजवळ 670च्या आसपास सबस्क्राईब होत आलेत. तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद. परत भेटूया एक मराठी कविता घेऊन. धन्यवाद.